हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत जवसाची चटणी। अनेक जणांनी जवसाची चटणी खाल्लेली असेल। जवसाचे अनेक फायदे असतात, ते आपल्या रोजच्या आहारात असलंच पाहिजे। त्यामुळे चला बघूया जवसाची चटणी। आपण एक कढाई ठेवलेली आहे तापण्यासाठी, त्यावरती आपण जवस घालायचा आहे कढाईमध्ये, आणि खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत। रोजच्या आहारामध्ये जवसाची चटणी असलेलं चांगलं। जवसाचे अनेक फायदे आहेत वेट लॉससाठी, केस गळण्यासाठी, सगळ्याच बाबतीत खूप फायदे आहेत। बीपी शुगरवाल्यांसाठी मस्त असे जवस भाजून घ्यायचे आहेत। जसे जसे आपले जवस भाजत येतील, तसे तसे ते तडतड उडायला लागतात। ज्यावेळेस जवस असे उडायला लागतील, बघा आपण जवस आता हळूहळू उडायला लागलेले आहेत, त्यावेळेस आपले जवस व्यवस्थित भाजून झालेत असं समजायचं। आणि व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे चटणी ही खूप टेस्टेड लागते। जवसाचे आपण अनेक प्रकार बघतो। जवसाची भिजत घालून उसळही अगदी छान लागते। मोड आलेली उसळ हे बघा, आता हे तडतड वाजायला लागलेलं आहे, उडायला लागलंय। थोडंसं कमी हीटवर भाजायचं आहे, म्हणजे ते करपणार नाहीत किंवा त्याचा वास येत नाही। मग मीडियम साईडवर भाजायचं आहे। ज्यावेळेस जवस व्यवस्थित भाजत येतात, त्यावेळेस व्यवस्थित मस्त असा करपूस वास येतो। बघा कसे उडताय जवस, एकदम तडतड तडतड असे उडायला लागलेले आहेत ते। आता हे एक थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत, आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत। त्यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचाभर जिरं। लसणाच्या पाकळ्या, लाल तिखट चवीनुसार घाला, किंवा तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर जास्त तिखट वापरा। जास्त दिवस ठेवायचे असेल तर ते मीठ आणि तिखट त्यामध्ये मुरतं। मीठ घाला चमचाभर, थोडं जास्त टाकायचं आहे मीठ, जेणेकरून ती चटणी मुरल्यावरती। बघा आपली भांड्यातून चटणी काढून झालेली आहे, आता ती एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपली मस्त अशी जवसाची चटणी तयार आहे। सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा। ह्या जवसाचे अनेक फायदे आहेत, त्यामुळे जवसाची चटणी खाल्लेली चांगलं असतंय। सगळ्यांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्स।